श्रुतीच्या मनदर्पणात काय काय आहे आता तुम्हाला या सगळ्या पुस्तकातून दिसणार आहे. तर ह्या पुस्तकाचा हा प्रकार आहे. की जोपर्यंत मी व्यासपीठावरून व्यक्त होत नव्हते तोपर्यंत माझ्या कविता या केवळ आणि केवळ माझ्या होत्या. म्हणून फक्त त्याच्यातून माझा आनंद घेत होते आणि अल्पसंतुष्ट होते. माझी डायरी मधून भरत होती पण ते कुठेही कविता रूपाने व्यक्त होत नव्हतं. तर सर्वात आधी यासाठी कृतज्ञ आहे मी या व्यासपीठाची, गोवा मराठी अकादमीची आणि त्यानिमित्ताने निलेश नाईक आणि तत्कालीन अध्यक्ष श्री नितीन कोलवेकर यांची की त्यांनी मला इथे संधी दिली, व्यासपीठ दिलं. आणि गोवा मराठी अकादमी स्काय किंवा निलेश नाईक आणि आमचे अनिल सामंत सर या सगळ्यांचंच वैशिष्ट्य असं आहे, इव्हन सागर जावडेकर सर, की त्यांनी आपल्या सगळ्यांमधल्या काही ना काही गुण असलेल्या व्यक्तींना हेरलं, त्यांना संधी दिली, त्यांना इथे व्यक्त होण्याचं एक व्यासपीठ दिलं, प्रूफ करण्यासाठी एक व्यासपीठ दिलं आणि त्यातून पुढे कितीतरी लोक घडत गेली आणि त्या संधी मिळालेल्यांपैकी मी एक आहे. यासाठी मी अपार कृतज्ञ आहे या सगळ्यांची. मीच एक म्हणजे मी जेव्हा कविता लिहायचे तेव्हा चारोळीही करायचे, अजूनही करते. तर त्या चारोळ्यांमध्ये एक चारोळी मी अशी लिहिली होती की पंखांना ताकद देण्यासाठी आधार कोणीही व्हावं, पंखांना ताकद देण्यासाठी आधार कोणीही व्हावं, उडणाऱ्याने उडताना मात्र आधाराचं ऋण मनात ठेवावं. ही सगळी माझी पंख आहेत आणि तुला उडायचे आहेत ही सांगणारी ही सगळी मंडळी होती आणि त्यांनी ते ताकद दिलेली आहे माझ्या पंखांना उडण्यासाठी, माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे. म्हणूनच मी विहार करताना सुद्धा या सगळ्यांचं ऋण माझ्या मनामध्ये कायम ठेवत आलेली आहे आणि आम्ही पुढे ठेवत राहील. श्रुतीच्या कविताबद्दल जे वाटतं त्याच्यापेक्षाही वेगळं सांगण्यासारखं काही उरलेलं आहे असं मला जे वाटतं तेवढं थोडक्यात आपल्यासमोर ठेवलं. प्रवीण दवणेंनी अप्रतिमपणे श्रुतीच्या कवितेतील भाव जो आहे, भावभावना जो आहे तो केंद्रबिंदू मानून तिच्या कवितेमध्ये असणाऱ्या सगळ्या भावना त्या कवितेतील काही चरण आपल्या समोर ठेवून अतिशय सुंदर पद्धतीनं उलगडून दाखवली. आपण ती जरूर वाचावी. मराठीतल्या थोर कवीनं केलेलं रसग्रहण ते आहेत त्याच्यामध्ये. परंतु मला या प्रसंगी मला जे आणखी काही वेगळं दिसतं ते अगदी थोडक्यात आपल्यासमोर सांगावं असं वाटतं. त्याचा एका शब्दामध्ये उल्लेख सागर जावडेकरांनी केला. मला असं वाटतं की या संपूर्ण कविता संग्रहामध्ये भावभावना आहेतच, परंतु या कवितेचा प्राणबिंदू जर कुठला असेल तर या कवितेमध्ये असणारी जीवनाविषयीची चिंतनशीलता आणि विचार. त्यामुळे भावनेची वीणा सतत वाचताना या कवितेमध्ये ऐकू येते, परंतु ह्या वीणेनं शब्दांच्या तारा छेडल्यानंतर दीर्घकाळ आपल्या मनामध्ये नाद आणि निनाद जे येत राहतात ते या कवितेमधून मांडलेल्या विचारांचे आणि चिंतनांचे. यातल्या काही कविता अशा आहेत ना त्या मोठ्यानं वाचायच्या नाहीत. अनेकदा चांगल्या कविता ह्या मौनातच वाचायच्या असतात. मराठीतल्या अतिशय उत्तमोत्तम कविता आहेत जे काही गायच्या कविता असतात त्या तुम्हाला थोडा वेळ असं मन तुमचं असं हिलावून वगैरे टाकतात, पण आयुष्यभर तुम्हाला छळणाऱ्या अशा काही कविता असतात. आयुष्यभर तुमच्या मनात विचारांचे तरंग निर्माण करणाऱ्या कविता असतात. त्याच्या दोनच नाम, त्या दोन ओळी अशा आहेत. आयुष्याच्या वाटेवरती कधी वळावे मागे उगाच, आयुष्याच्या वाटेवरती कधी वळावे मागे उगाच, हरवलेले क्षण येतील टिपता आभासात त्याच. त्या शेवटून दुसऱ्या कडव्यामधल्या ओळी आहेत. त्याच्या आधी त्यांनी एक एक कडव्यामध्ये असं जीवनामध्ये मागे मागे बघता बघता कधी पाने पहावी चाळून जुन्या डायरीची, स्मृती नव्याने सुखद वाट आयुष्याची. नंतर एक दुसरा चरण आहे. कधी करावा स्पर्श घरातल्या भिंतीना, सुखद थंडावा बहार या करकमलांना.